अध्यादेश मुख्यमंत्र्यांनी दिला असला तरी त्याची अंमलबजावणी होण्यासाठी सतत पुढची तारीख पडतीय, पण या होणाऱ्या विलंबासाठी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांकडे बोट दाखवून अजित पवार यांनी त्यांच्यावरती कुरघोडी करण्याचा प्रयत्न केलाय. याबाबतचा अध्यादेश 20 जानेवारी पूर्वी काढला जाईल असं आश्वासनही अजित पवार यांनी दिलंय. पिंपरीमधील उड्डाणपुलाच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. मंत्रिमंडळाच्या झालेल्या बैठकीत बांधकाम नियमित करण्याबाबत कोणतीही चर्चा झाली नाही, मात्र या प्रकरणी व्यवहार्य तोडगा काढून 20 जानेवारी पूर्वी कोणत्याही परिस्थितीत अनधिकृत बांधकामं नियमित करण्यासंदर्भात वटहुकूम निघेल असं सुतोवाच अजित पवार यांनी केलं.